आता आपण एका बाउलमध्ये बनवलेला उपमा घेऊया। आता त्यामध्ये थोडासा उकडलेला भात घेऊया, थोडंसं त्यामध्ये मीठ घालूया, किसलेला चीज, कॉर्नस्टार्च, बारीक कापलेली मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर। आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया। आता हे आपलं चांगलं मिक्स करून झालं आहे। एका प्लेटवर कॉईल पेपर पसरून त्या कॉईल पेपरवर आता हा उपमा पसरवा। आता ही प्लेट अर्धा तास फ्रीज मध्ये ठेवून द्या। आता हे आपण कापून घेऊया। आता एका बाउल मध्ये मैदा, थोडंसं मीठ, आता त्यामध्ये आपण पाणी टाकूया। आता त्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करूया। आता ही आपली पेस्ट तयार झाली। या पेस्ट मध्ये आपण ह्या स्टिक डीप करून घेऊया आणि आता हे तेलामध्ये फ्राय करायला सोडून देऊया।
आता हे आपले स्टिक चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. ही आपली चीजी उपमा स्टिकची रेसिपी तयार झालेली आहे. हे स्नॅक्स म्हणून खूप छान लागतात चहा कॉफी बरोबर. ही रेसिपी डेफिनेटली ट्राय करायची आहे आणि मला नक्की कळवायचं आहे. तसेच लाईक शेअर आणि सबस्क्राईब चान्स मराठीला करा.